नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन माहिती टेक या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला मोबाईल हा हॅक झाला आहे, हे कसं ओळखायचं आहे. तर याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला खाली जे रेड कलरचं बटन आहे त्यावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला फोन हॅक कसा झाला, म्हणजे हॅक झाला आहे का, हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी मी तुम्हाला 6 टिप्स म्हणजे 6 प्रॉब्लेम आहेत ते सांगणार आहेत. त्यापैकी कुठलाही जरी प्रॉब्लेम तुमच्या मोबाईलमध्ये आढळत असेल तर तुमचा मोबाईल हॅक झाला हे असं तुम्ही समजायला पाहिजे. कारण मोबाईल हॅक झाल्यावर आपले खाजगी फोटो, UPI म्हणजे तुम्ही फोनपे, गुगल पे वापरत असाल किंवा तुमचं बँकिंगचं खातं जर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर त्यामार्फत पैशाची म्हणजे आर्थिक फसवणूक होऊ शकते. तर हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, फोनमधील काही असे बदल आहेत ते जर तुमच्या मोबाईलमध्ये झाले असतील तर तुमचा फोन हॅक झाला असं समजा. भारतात स्मार्टफोन हॅकिंग आणि ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. हॅकर्स मॅलिशियस ॲपद्वारे नागरिकांची फसवणूक करीत आहेत. या मॅलिशियस ॲप आणि टूलला सर्च करणे अवघड आहे, कारण हे डिव्हाइसच्या खूप आत लपलेले असते. डिव्हाइसमध्ये व्हायरसचा शिरकाव झाल्यानंतर काही संकेत मिळत असतात. या आधारावर तुम्ही फोन हॅक झाला आहे की नाही हे जाणून घेऊ शकता. तर यामध्ये पहिला प्रॉब्लेम आहे, त्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मोबाईलची बॅटरी लवकर संपणे. जर रेग्युलरपेक्षा तुमच्या मोबाईलची बॅटरी लवकर डिस्चार्ज होत असेल, संपत असेल, तर तुमच्या फोनची बॅटरी जर लवकर संपत असेल तर डिव्हाइसमध्ये मालवेअर असण्याची शक्यता आहे. या मालवेअरमुळे फोनमधील ॲप जास्त बॅटरी वापरतात. अनेकदा फोनमधील बॅकग्राऊंड ॲपमुळे देखील बॅटरी लवकर समाप्त होऊ शकते. त्यामुळे बॅकग्राऊंड ॲप सुरू आहे का, जर बॅकग्राऊंडला काही ॲप सुरू असतील तर त्यामुळे पण आपले मोबाईलची बॅटरी संपू शकते. म्हणजे मोबाईल हॅक झाला असं तुम्ही समजू नका. जर मोबाईलच्या बॅकग्राऊंडला जे ॲप आहेत ते बंद करून पण तुमची बॅटरी संपत असेल तर मग निश्चित हे धोक्याची घंटा आहे. दुसरा प्रॉब्लेम यामध्ये असा आहे मित्रांनो, की ॲप क्रॅश होणे. आपल्या मोबाईलमध्ये जे ॲप असतात ते यामध्ये क्रॅश होत असतात. म्हणजे मोबाईल ॲप वारंवार क्रॅश जर होत असतील तर ही सामान्य बाब नाही आहे. स्मार्टफोन हॅक झाला असल्यास ॲप असा एक अपवाद आहे की जर तुमचं ॲप हे अपडेट नसेल, जर गुगल प्ले स्टोअरवर त्याचं अपडेट आले असेल, तुम्ही अपडेट जर केलं नसेल तरी पण तुमचा ॲप हा क्रॅश होऊ शकतो. म्हणजे हॅक झाला म्हणूनच ॲप क्रॅश होत नाही. तर पहिले अपडेट आहे का, जर ॲप अपडेट असेल तरी क्रॅश होत असेल तर मग नक्कीच प्रॉब्लेम आहे. तिसरा प्रॉब्लेम यामध्ये असा आहे की पॉपअप आणि जाहिराती. म्हणजे आपण बघतो की आपल्या स्क्रीनवर काही जाहिराती येतात ऑटोमॅटिक. अनेकदा थर्ड पार्टी ॲप डाउनलोड केल्यानंतर स्मार्टफोनमध्ये आपोआप जाहिराती दिसू लागतात. त्यामुळे शक्यता आहे की फोनमध्ये मालवेअर असू शकतो. यापासून वाचण्यासाठी थर्ड पार्टी ॲपचा वापर करणे टाळा. यामुळे आपली खाजगी माहिती पण सुरक्षित राहते. म्हणजे थर्ड पार्टी ॲप म्हणजे कसं मित्रांनो, की जे गुगल प्ले स्टोअरवर आहेत ते ऑथोराइज ॲप आहेत. ते तुम्ही डाउनलोड केले तर काही प्रॉब्लेम होत नाही. पण जर तुम्ही कुठल्या लिंकद्वारे किंवा कुठल्या वेबसाईटवरनं ॲप डायरेक्ट डाउनलोड करत असाल तर ते थर्ड पार्टी ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वापरू नका. त्यामुळे तुमच्या मोबाईलला धोका होऊ शकतो. चौथा प्रॉब्लेम यामध्ये असा आहे की स्मार्टफोन गरम होणे. तुमचा फोन जर आपोआप गरम होत असेल तर डिव्हाइस हॅक झाल्याची शक्यता आहे. कारण हॅकर्स तुमच्या मोबाईल ऑपरेट करण्याची शक्यता असते. म्हणजे तुमचा मोबाईल हॅकर्स ऑपरेट जर करत असतील तर तो तुम्ही पण वापरत असता आणि हॅकर्स पण जर तो ऑपरेट करत असतील तर त्यामुळे पण मोबाईल हा जास्त प्रमाणात गरम होऊ शकतो. पाचवा प्रॉब्लेम असा आहे यामध्ये मित्रांनो, की फ्लॅश लाईट सुरू होणे. आपल्या जी बॅक साईडला मोबाईलच्या फ्लॅश लाईट असते, जर तुमच्या मोबाईलमधील फ्लॅश लाईट आपोआपच सुरू होत असेल तर डिव्हाइस हॅक झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. हॅकर्स तुमचा डिव्हाइस वापरत असण्याची शक्यता आहे. यापासून वाचणे तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहेत, ते आपण व्हिडिओमध्ये समोर बघणारच आहोत. आणि यामध्ये 6वा प्रॉब्लेम जो आहे तो आहे की गॅलरी. आपले जर फोटो गॅलरी असते त्यामध्ये जर असे काही फोटो तुम्हाला दिसत असतील की तुम्ही कधी डाउनलोड केलेले नाहीत किंवा तुम्ही कधी काढलेले नाहीत किंवा असे काही व्हिडिओ असतील जे तुम्हाला माहिती पण नाही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेले आहेत, तर तुम्ही ते त्यावेळेस पण वेळेस तुम्ही सावध व्हायला पाहिजे. तर यावर उपाय काय? तर यावर उपाय असा आहे मित्रांनो, की तुम्ही तर एक म्हणजे थर्ड पार्टी ॲप डाउनलोड करू नका. दुसरं म्हणजे कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका. आणि यामधला एक महत्त्वाचा उपाय आहे की तुमचा जो मोबाईल आहे त्याचा तुम्ही बॅकअप घ्या आणि सरळ सरळ फॅक्टरी रिसेट करून टाका. म्हणजे पूर्ण मोबाईल हा स्वच्छ करा, फॅक्टरी रिसेट करा पूर्ण डाटा. त्यामुळे काय होईल की जो फोनमध्ये मालवेअर आला असेल तो पण त्यामध्ये डिलीट होईल. म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि हे जे आता मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगितले ते तुम्हाला वेळीच ओळखता यायला पाहिजे. नाहीतर काय होईल की तुमचा मोबाईल हा हॅक होऊन तुमची पर्सनल माहिती, फोटो, बँकेचे
जे व्यवहार करतो आपण त्यामधून पैसे पण तुमचे जाऊ शकतात. तर हे उपाय तुम्ही करा आणि असे जर तुमच्या मोबाईलमध्ये बदल आढळले तर तुम्ही निश्चित तुमचा जो मोबाईल आहे तो फॅक्टरी रिसेट करा. तर ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि खालील रेड कलरच्या बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ माहितीपूर्ण या चॅनलवर आपण घेऊन येत असतो. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.